निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी प्रीती करमरकर आज तुमच्यासाठी सेवा साधना या पुस्तकातील एक उतारा घेऊन आली आहे। या पुस्तकाचे लेखक आहेत माननीय एकनाथजी रानडे। अनुशासन जीवित कार्याचा शोध नवीन दृष्टीत येतो। जुन्या मूल्यांची जागा नवीन मूल्ये घेतात। त्यातून मनुष्याच्या जीवनात अनुशासन येते। ते दुसऱ्या कोणीतरी लादलेले नसते, तर जीवित कार्याला अनुरूप असे विधिनिषेध असतात। आता जीवन साधना बनते। जेवढी उच्च आकांक्षा तेवढीच कठीण साधना। अनुशासनाच्या साह्याने मनुष्यात अंतर्बाह्य परिवर्तन येते। केवळ तप पुरेसे नाही, जीवित कार्यानुसार अनुशासनही हवे। स्वेच्छेचे आणि स्वातंत्र्याचे अनेक पाठ विसरावे लागतात, पुसावे लागतात। जीवित कार्यासाठी आपल्याला जीवनाला आकार द्यावा लागतो। त्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात। त्याची किंमत मोजावी लागते। त्याचा कोणताही झटपट मार्ग नाही। आतापर्यंत आपण केलेल्या सगळ्या विचारांचा मतितार्थ एकच होता, मानवी आयुष्याचे ध्येय काय? याच एका प्रश्नाभोवती आपले विचार केंद्रित झाले होते। हे ध्येय किंवा जीवित कार्य निश्चित होण्याचा क्षण हा जणू पुनर्जन्माचाच क्षण असतो। मातेच्या उदरातून आपण जन्म घेतो तो पहिला जन्म, नंतर व्रतबंध हा दुसरा जन्म मानतात आणि त्याला द्विज म्हणतात। त्याचप्रमाणे जीवित कार्याचा साक्षात्कार हाही त्या व्यक्तीचा एक जन्मच असतो। तोवर तिचे आयुष्य खऱ्या अर्थाने सुरूच झालेले नसते। उपभोगाचे गुलाम आपल्या भोवतालचे जग ही एक भोगभूमी आहे। उपभोगाची असंख्य साधने आपल्या सभोवती असतात, पण आश्चर्याची गोष्ट अशी की सर्व सुखोपभोगानंतर त्यांची निरर्थकताच माणसाला जाणवते। त्यांच्याविषयी त्याला वाटणारे आकर्षण उणावते आणि त्यातून पूर्वी इतका आनंद मिळेनासा होतो। यातून तो अधिकाधिक उपभोगाच्या मागे लागतो, भोगाचा गुलाम बनतो। दारिद्र्यामुळे सुखोपभोगांना वंचित राहणारा माणूस हा एक प्रकारचा गुलाम, तर भरपूर सुखसाधने उपलब्ध असूनही असमाधानी असणारा माणूस हा दुसऱ्या प्रकारचा गुलाम। कारण दोघांचीही अधिक सुखाची लालसा अतृप्तच राहिलेली असते। वासनेच्या अशा तडाख्यात सापडल्यामुळे या जगाचे सौंदर्य सार्थकता त्यांना जाणवतच नाही। त्यामुळे त्यांचे आयुष्य निरस बेचव एकसुरी बनते आणि मग अशी माणसे सर्व सुखसाधने समोर हात जोडून उभी असूनही आत्महत्येला प्रवृत्त होतात। या आयुष्यात काय आहे मोठेसे असा प्रश्न त्यांना पडतो। तोच दिवस, तीच रात्र, तोच सूर्य, तोच चंद्र, त्याच नद्या, तेच पर्वत, तीच झाडे, तीच फुले, तीच ऋतू आणि तीच फळे, सारे काही तेच ते। या कंटाळवाणेपणातून ते जीव द्यायला निघतात। ध्येय आणि सौंदर्य यांच्या साक्षात्काराअभावी ते आपलं जीवन कसं बसं कंठत असतात।
जीवित कार्य उमगल्यावर जीवनाला जो खरा अर्थ प्राप्त होतो त्यापासून ते कायमचे वंचितच राहतात. नवीन मूल्यांच्या उदयामुळे जीवनात अनुशासन येते. जीवित कार्यामुळे जीवनाला नवी चैत्रवालवी फुटते. जीवनाला अर्थ गवसतो. माणसाचे व्यक्तिमत्व आणि जगाकडे पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन पूर्णांशाने पालटतो. जुन्या मूल्यांची जागा नवीन मूल्ये घेतात. या नवीन मूल्यांच्या उदयामुळे त्यांच्या आयुष्यात एक प्रकारची शिस्त येते. शिस्त बाहेरून लावलेली नव्हे तर मनोपण स्वीकारलेली. विधी निषेधांविषयीच्या त्याच्या कल्पना स्पष्ट होतात. योगशास्त्रात सांगितलेले 5 यम अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह आणि 5 नियम शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान हे सर्व विधी आहेत. त्यांचे आचरण आपण यावत शक्य केले पाहिजे. अर्थात त्यापैकी प्राधान्य कशाला द्यायचे हे ज्या त्याच्या जीवित कार्यानुसार ठरते. अनुशासन कार्याच्या आवश्यकतेप्रमाणे स्वतःमध्ये परिवर्तन घडवण्याचा स्वेच्छापूर्वक प्रयत्न. ध्येयाची प्रेरणा व्यक्तीच्या जीवनात अनुशासन निर्माण करते. अनुशासन म्हणजे व्यक्तीचे आचार विचार नियंत्रित करणारी, त्याच्या ध्येयाशी सुसंगत अशी जीवन पद्धती. अशा प्रकारचे जीवन ही एक साधना बनते. एखाद्या गायकाचे आयुष्य नजरेसमोर आणा. कलेत प्रावीण्य मिळवण्यासाठी त्याला कठोर शिस्तीची चौकट स्वीकारावी लागते. रोज भल्या पहाटे उठून तो रियाजासाठी बसतो. हे काही कोणी त्याच्या लादलेलं नसतं. उद्दिष्ट साधण्यासाठी तो हे अनुशासन आपणहून स्वीकारतो. गळा बिघडू नये म्हणून स्वतःच्या खाण्यापिण्यावर तो निर्बंध घालून घेतो. तेलकट मसालेदार पदार्थ त्याच्यासाठी निषेधार्ह ठरतात. आपण उत्तम गायक व्हावे असे नियतीनेच ठरवले आहे असे तो मानतो. मला माझ्या जीवनाची दिशा सापडली आहे. आता त्याच दृष्टीने विधिनिषेधांचे पालनही मला केले पाहिजे या दृढ धारणेतून तो जगतो. एखाद्याच्या जीवनात अनुशासन नसेल तर त्याला त्याच्या जीवनाचा अर्थ सापडलाच नाही हे उघड आहे. आपण असे पाहतो की स्वतःवर काही निर्बंध लावून घेतल्याशिवाय माणूस नवीन काही शिकूच शकत नाही. त्यामुळे आपल्या स्वातंत्र्यावर काही अंशी मर्यादा येतात, पण ते आपल्यासाठी आवश्यकच असते. ध्येयाला प्रतिकूल असणाऱ्या गोष्टी आपण टाळल्याच पाहिजेत. त्यासाठी अंतर्बाह्य परिवर्तन होणे अत्यावश्यक ठरते. व्यक्तिगत स्वातंत्र्याविषयीच्या अवास्तव कल्पनावर विसराव्या लागतात. आपण काय आहोत आणि आपल्याला काय व्हायचे आहे या संघर्षानेच सारे जीवन व्यापून जाते. आपले जीवित कार्य, समाज कार्य आणि व्यक्तिगत वर्तन यात मेळ असणे आवश्यक आहे. पण कल्पनेच्या केवळ भराऱ्या उपयोगाच्या नाहीत. आपले ध्येय आणि आचार विचार यामध्ये एकसूत्रता असली पाहिजे. आपली मानसिक जडणघडण ध्येयाला अनुरूप बनली तरच हे शक्य होईल. लोकांसंगे ब्रह्मज्ञान अशी आपली स्थिती असू नये. कित्येक वेळा असे होते की एखाद्या गोष्टीनं आपण खूप भारावून जातो, पण प्रत्यक्ष कृती मात्र आपल्या हातून होत नाही. मनाच्या आवाहनाला शरीराकडून प्रतिसाद मिळाला पाहिजे. आपले उद्दिष्ट जेवढे मोठे तितके आपले आयुष्य खडतर बनते. पण नुसत्याच कष्टांचा काय उपयोग? त्यांना दिशा आली पाहिजे. अन्यथा आपली अवस्था त्रिशंकू सारखी इदंच नास्ती परम लभ्यते अशी होणार. नादर इहलोकीचं सुख, नादर ध्येय प्राप्तीचं समाधान. म्हणून आपले आयुष्य हीच एक साधना बनली पाहिजे. साध्य गाठण्यासाठी आपल्याला आवश्यक ते परिवर्तन झालं पाहिजे. साधक, साध्य आणि साधना यांच्या सुसंवादातून ध्येय प्राप्ती होते. हे एकदा आपल्याला उमगले की आयुष्य एक सुरी कंटाळवाणे राहत नाही. सभोवतालच्या प्रत्येक गोष्टीला, वस्तूला, अस्तित्वाला एक अर्थ प्राप्त होतो, चैतन्य प्राप्त होते. आपल्याला एवढी निकृष्ट वाटणारं जेवणही शरीर धारणेसाठी जेवण हे लक्षात आल्यानंतर आपण स्वीकारतो. चवीपेक्षा कार्याला लागणारी शक्ती त्यातून मिळणे महत्वाचे. तसेच झोपेसाठी लागणाऱ्या सुखसोयींचीही आपण फारशी चिंता करत नाही, कारण पुरेशी विश्रांती मिळणे आणि ताजेतवाने होणे हाच तिचा एकमेव उद्देश असतो. खायला कोंडा आणि निजायला धोंडा यातही आपल्याला आनंद वाटू लागतो. अशा वेळी सारे आंतरिक संघर्ष नाहीसे होतात. आपले काम, इतर सगळे लोक या सर्वांशी आपला सुसंवाद प्रस्थापित होतो.
आपल्या जीवनाला आपणच आकार द्यायचा असतो. नर करणी करेसो नरका नारायण बन जाय, हे ध्यानात घेता यात अशक्य असे काहीच नाही. मात्र त्यासाठी श्रमाचं मोल आपल्याला द्यावे लागते. त्याला कुठलाही शॉर्टकट नाही. उद्दिष्टांशी विसंगत असणाऱ्या आपल्या सवयी, त्या आड येणारे आपले स्वभावाचे कंगोरे घासावे लागतील. यासाठी कठोर अनुशासनाचा स्वीकार करावा लागेल. यात कोणत्याही प्रकारची सवलत मागणे ही लाजिरवाणी गोष्ट आहे. सवलत मागण्याचा अर्थ असा की आपण आपल्या ध्येयासाठी पूर्ण किंमत मोजायला तयार नाही. आयुष्यात काही मिळवू इच्छाणाऱ्या ध्येयनिष्ठ माणसाला हे अशोभनीय आहे. म्हणून स्वतः मधील परिवर्तनासाठी सिद्ध व्हा आणि आपले जीवन ही एक साधना बनवू द्या. नमस्कार. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.